दयनीय अशी अवस्था झालेली आहे। कोणाला 8 दिवसाची फक्त मुदत देतोय, अन्यथा आम्हाला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल। नयबाग सातार्ड्याचो हो पूल महाराष्ट्र आणि गोंयाक जोडपी 2 राज्यांक जोडपी हो पूल सदांच बिजी, मात पुलाची परिस्थिती सामकी बाबत धोक्याची। थळाव्यांनी परिस्थितीचेर हुस्को उक्तायला। हा जो रस्ता आहे, हजारोची गाड्या जाणं येणं कायम रहदारी कायम चालू असते। हजारो लोक कामाला गोव्यात जातात आणि इतकी दयनीय अशी अवस्था झालेली आहे। प्रत्येक वेळी आम्ही PWDकडे जातो, तात्पुरता ह्याच्यात हे करतात। आमचे आमदार दीपक भाई यांच्या जरा तुम्ही कानावर घालून हा प्रश्न कायम स्वरूपी तुम्ही मार्गी लावा, ही आमची तुम्हाला एक विनंती आहे। कारण तुम्ही बघितलं तर दोन्ही साईडने फुल खचत चाललंय, ही कधीही दुर्घटना घडू शकते। आम्ही एक सर्वसामान्य नागरिक आहोत, कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की अशी मोठी दुर्घटना इथे आपल्या जिल्ह्यात घडू नये ह्याची प्रशासनाने पूर्ण जबाबदारी घ्यावी। आणि जर असं काय झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहणार आहे, याची प्रशासनाने जबाबदारी घ्यावी। PWD खंय पॅचवर्क केला, तातून अर्थ ना। योग्य उपाय करचो ना जाल्यार रास्ता रोकोची शिटकावणी। त्यांनी काल येऊन काम केलं, पण हे थूक लावण्याचं काम झालं। त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाला आता अल्टिमेट देतो की यांनी येत्या 8 दिवसात हे काम मार्गी लावून तुम्हाला 8 दिवसाची फक्त मुदत देतोय। 8 दिवसात आम्हाला याच्यावर काही ना काहीतरी कारवाई झालेली दिसायला पाहिजे, अन्यथा आम्हाला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल।